माझी चूक झाली, पण एक सांगू का तुम्हाला, देवानं जरी निर्णय दिला असेल तर देवानं त्याचा स्वार्थ कुठेतरी त्याच्यामध्ये आहे देवाचा, समोर जावं लागतं. कारण यांना माणसाच्या जन्मामध्ये घातल्यावर माझं कुठेतरी नामस्मरण करतील, माझ्या नावाचा कुठेतरी जय जयकार करतील, उदोउदो करतील. पण एक सांगू का, देवाचा जरी स्वार्थ असला माय बाप, पण ज्या देवानं निर्णय दिला, पण या माणसा माणूस म्हणून जन्माला घातलं, पण माणूस म्हणून जगावं कसं हे मात्र आपल्याला संतांनी शिकवलं. भेटवलं भेटवलं माणूस म्हणून जगावं कसं हे संतांनी शिकवलं. आणि याच्यामध्ये संतांची काही अपेक्षा नाही, याच्यामध्ये संतांचा काही स्वार्थ नाही, याच्यामध्ये संतांचं काही कुठल्याही प्रकारचं त्यांची हे नाही. कारण त्यांचं हित आहे की हा समाज सुधारावा, त्यांचं हित आहे की यांना कुठेतरी अंधश्रद्धेमध्ये असलेले, कुठेतरी अज्ञानामध्ये असलेले यांना जाग्यावर आणावं. आणि भाग्यवान मी सांगून गेलो की मार्ग दाऊनी गेले आधी दयानिधी संतते. आपल्या आधी जन्माला आले आणि आपल्याला रस्ता दाखवला, आपल्याला रस्ता दाखवला ती धोपट जडमुड भाविका केली सोपी पाय वाटत, सोपा मार्ग करून दिला, पण आपल्याला त्या मार्गाने नाही चालतायत. एवढा सरळ सोपा हायवे असून आपण इकडं तिकडं कुठेतरी आडमार्गाने जातो, चुकीच्या मार्गाने जातो, कुठेतरी कुचपटीच्या मार्गाने जातो. सरळ मार्ग आपल्याला परमार्थाचा दिसत नाही. याचा अर्थ एक होतो माय बापू, कुठेतरी आपल्यावर संतांची अवकृपा आहे, कुठेतरी देवाची अवकृपा आहे. कारण त्यांनी जन्माला घालून जर त्यांचं एखादा मायच्या पोटी मुलगा जन्माला येतो, एखाद्या मायच्या पोटी मुलगा जन्माला येतो, पण मायचं हितच करेल असं मात्र सांगता येत नाही, त्या मायची दुर्भाग्य म्हणावं. आणि एखाद्या मायच्या पोटी असा महात्मा जन्माला येतो की त्या मायची कुस धन्य म्हणावी. कारण याच मायदानं याच माऊलेनं छत्रपती शिवाजी महाराजांसारख्यांना, छत्रपती संभाजी महाराजांना, ज्ञानोबा तुकारामांना जन्म घातला, म्हणून धन्य आहे माऊलीनं. कारण आणि लोक उगेच बायावर हे बाया अशा बायाला काही कळत नाही. कोणी म्हणतात तुकाराम महाराज प्रमाण लावतो की पायाची वाहनं पायीभरी, बाईनं फक्त चूल आणि मुलं सांभाळावं, अन्यथा काही नको. अरे बाईनं तर एवढी क्रांती केली, या देशाची स्त्री राष्ट्रपती पदापर्यंत गेली, या देशाची स्त्री पंतप्रधान झाली, या देशाची स्त्री मोठमोठ्या हुद्द्यावर आहे, मोठमोठे नवे नवे क्रांतिकारक या देशाची स्त्री झाली. विठ्ठल विठ्ठल नारी निंदा मत करो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा हुए है राम कृष्ण हनुमान. या नारीनं काय कमी रत्न जन्माला दिले, ज्ञानोपारा तुकोरोबाला याच माऊल्यांनी जन्म दिला, म्हणून धन्य आहे. ज्या देशामध्ये ज्या देशाची स्त्री धन्य आहे तो देश धन्य आहे, ज्या देशातला माणूस धन्य आहे तो देश धन्य आहे. आणि जग एक सांगू का तुम्हाला, जगाच्या पाठीवर सर्वात भाग्यवान देश, पुण्यवान देश नंतर ते भारत देश आहे, अन्यथा कुठे कोणताही देश नाही. इस देश में हमारे देश में सभी माताओं को एक पत्नी छोड़कर सभी स्त्रियों को माता बहन समझा जाती है. आमचा देश कुठेतरी या देशातून सोन्याचा धूर निघत होता, नाही का सुंदर असा आहे. जह डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहां सत्य अहिंसा और धर्म का पग पग लाले Hey, Hunter! Hey, Hunter! Hey, Hunter! Hey, Hunter!
47 दिवशी भारताला स्वतंत्र मिळालं आणि 26 जानेवारी 1950 साली भारताचा गणतंत्र दिन स्थापन केला. हा भारत गुलामगिरीमध्ये होता आपला, मग आज मोकळा झाला का भारत? आजही कुठंतरी गुलामगिरीमध्ये आहो आपण. तुम्ही बघा ना, आजही स्वतंत्र आपल्याला नाही आहे, आजही आपण स्वतंत्र झालो असं कुणाला वाटत असेल तर भ्रमात राहू नका. विठ्ठल विठ्ठल नरेंद्र मोदी जी आहे. अरे नरेंद्र मोदी जी आहे हे आपल्या भाग्याचं लक्षण आहे. असा कुठेतरी माणूस पंतप्रधान झाला, कुठेतरी धर्माचं रक्षण होतंय. नाहीतर तुम्हाला माहित आहे, ट्रकाच्या ट्रक गायीचे जायचे रोड न कोण्या कोणाची हिंमत नाही व्हायची. पण आज कुठेतरी गायीची हत्या थांबलेली आहे. तुकडोजी महाराजांना जन्माचा जन्म घातला, गायीची हत्या गोबंदी करा, पण या समाजानं ऐकलं नाही दादा कोणानं? कोणी? तुकडोजी महाराजांच. तुकडोजी महाराज तर म्हणायचे, दया करा काही रे मानवा, दया करा काही रे मानवा, कसा बाला बाजारात विकायला न्यायचं. अरे छोटूस तिचं वासरू तिच्या सोबत असायचं आणि ती गाय, अरे ज्या वेळेस कसा ओढून नेते ना दादा, तर आपल्या घराकडे वळून वळून पाहत रे तोंड करून. त्या वासराची त्या मायलकाची ताटातूट तुवा केली दादा, तुझं कधी भलं होईल? कधीच होणार नाही. ती गाय म्हणायची, अरे मला कुट्यावर आहे तसा बाग, मला खायला टाकायचं तर टाकू नको, मला पायला पाणी पाजायचं तर पाजू नको, पण तुझ्या कुट्यावर मात्र मला कसाबाच्या हवाली करू नको. पण दादा एवढा निर्दयी आहे आपण, त्या गाईला सुद्धा आपण कसाबाच्या